कोई शादी होनी कीजिए इसकी। कसा है बाबा साहेबाचे गुणगान गाणं आता ती वेळ राहिली नाही, कारण स्वतः बाबा साहेबांनी म्हटलं की मला डोक्यावर घेतल्यापेक्षा डोक्यात घ्या, आणि म्हणून आज अशी अवस्था आली माझ्या बांधवांनो जिकडं तिकडं अन्याय अत्याचार वाढून गेले आहे। बाबासाहेबांना पाणी पाजलं का जीव घातलं याचा प्रश्न नाही, आता करायचं काय आहे आपल्याला हे पाहायचं आहे। बाबासाहेबांनी आपल्यासाठी सर्व काही केलं, आज बाबासाहेबाच्या पुण्याने ताठमानेचं जीवन जगतोय, परंतु खरोखर आपण बाबासाहेबाच्या अनुयायी आहे का? आणि म्हणून भाई आश्वासनाचे भाषण झाडू नको गाता, आणि या भोड्या भाबड्या जनतेशी खेळू नको गाता। आश्वासनाचे भाषण झाडू नको गा आता, आश्वासनाचे भाषण झाडू नको गा आता, आणि या भोड्या भाबड्या जनतेशी खेळू नको गा आता। अरे महापुरुषांचा आदर्श घेऊन जो कार्य करतो संविधान, अशा कार्यकर्त्याचे पाय ओढू नको गा आता। अशा कार्यकर्त्याचे पाय ओढू आज की व्यवस्था ऐसी बनी है, शायद इसीलिए अंधेरा है आजकल और सूरज के घर में नमका बसेरा है आजकल। अरे कैसे कोई यकीन करे इस दाएं हाथ पर जबकि बाया हाथी लुटेरा है आजकल। बाएं हाथ की है
बाबा साहेबाची तारीफ करणं गरजेचं नाही माझ्या बांधवांनो. आज ऐसा दरारा पैदा करो कैसा, जिद्दी ने बुद्धि ने युक्ति ने शक्ति ने लय भारी लय भारी लय भारी लय भारी, जिद्दी ने बुद्धि ने युक्ति ने शक्ति ने लय भारी. जिद्दी ने शक्ति ने युक्ति ने बुद्धि ने लय भारी, जिद्दी ने शक्ति ने युक्ति ने बुद्धि ने लय भारी. जिद्दी ने युक्ति ने शक्ति ने बुद्धि ने लय भारी, लय भारी. जिद्दी ने युक्ति ने शक्ति ने बुद्धि ने लय भारी. जय भीम ललकारी, जय भीम धम्माला संघाला बाई ग, बुद्धाला धम्मा
मला संगल समजून घेशील का भाई? अग बुद्धाला धम्माला संगाला समजून घेशील का? बुद्धाला धम्माला संगाला समजून घेशील का? वो पूरे होनाच मेरे को ये गाने में। बुद्धाला धम्माला संगाला समजून घेशील का? बुद्धाला धम्माला संगाला समजून घेशील का? भाई गुणवान होशील का? शिलवान होशील का? साहब लिखते हैं, अभी मेरे साथ आए यहाँ मौजूद है कि भैया आधा अधूरा कोई भी अब काम मत छोड़ो बेटा, चलना मार दो क्या? आधा अधूरा कोई भी अब काम मत छोड़ो और हाथ में आई वो लगाम मत छोड़ो, करना है तो पूरा करो। कि आधा अधूरा कोई भी अब काम मत छोड़ो और हाथ में आई वो लगाम मत छोड़ो, चारों तरफ बुद्ध धम्म का प्रचार प्रसार करना है, कोई भी शहर और कोई भी ग्राम मत छोड़ो। अगर बनाना है तुम्हें अपना जीवन मूल्यवान तो अपने ओठों से गौतम का नाम मत छोड़ो। गीताजी दूसरी बात माझ्या बांधवांनो, अन्याय आणि जुलमावर वैराच्या मनसुबावर अन्याय आणि जुलमावर वन्य वैराच्या मनसुबावर तिवार कराया आहे, तिवार करारा आहे रूढीवादी मनवाद्यावर, क्योंकि भैया एक बड़ी पति की बात बता रहा हूँ, इधर गौर करना भैया। जिनके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता और बुद्ध भीम से बढ़कर कोई भी विचारवंत हो नहीं सकता। फिर पूरे साहब, क्योंकि आजकल ऐसे ऐसे संत पैदा हो रहे हैं जो आजकल जेल में जाके बैठे हैं, इसीलिए काम ऐसा करो कि जमाने में नाम हो जाए, लेकिन भैया इतना भी ज्यादा मत करो कि आसाराम हो जाए। और इसीलिए कि जिनके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता और बुद्ध भीम से बढ़कर कोई भी विचारवान हो नहीं सकता, हो नहीं सकता। गीता को राष्ट्रीय ग्रंथ घोषित करने की बात करने वालों, संविधान से बढ़कर भारत में तो क्या दुनिया में कोई ग्रंथ हो नहीं सकता। आज ऐसा वातावरण बना है भैया देश में, अभी पिछली बार टीवी पे दिखा रहे थे अच्छे दिन आने वाले हैं, पिछली बार टीवी पे दिखा रहे थे अभी अच्छे दिन, वो रोहित वेमुला ये है क्या अच्छे दिन? जौखेड़ा हुआ खैरलांजी होती है ये है अच्छे दिन? क्यों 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 क्यों? क्योंकि आचरण में तो हम ढल पाए नहीं, फिर ये दिखावे दिखाने से क्या फायदा? आचरण में तो हम ढल पाए नहीं, फिर ये दिखावे दिखाने से क्या फायदा? अरे संगठन के बिना हम हैं अधूरे, फिर ये मेले लगाने से क्या फायदा? आदरणीय ज्योत्स्नाताई विजय मेश्राम यांच्याकडून धर्मदानाला त्यांचे आभार व्यक्त करतो।
वैराच्या मनसुब्यावर निशान आज अपनी पहचान मांगता है आणि म्हणून बाबा आणि म्हणून ज्यांच्या कपाडावर लाल टिडा आहे ना दादा ज्यांच्या कपाडावर लाल टिडा आहे ना त्यांच्या कपाडावर निळा टिडा लावू नका ज्यांच्या कपाडावर लाल टिडा आहे त्यांच्या कपाडावर निळा टिडा लावू नका आणि फक्त स्वार्थासाठी शुभाला आणि भीमाला एकत्र आणू नका ज्यांच्या कपाडावर चांगलं वाटलं असेल तर टाळ्या वाजवा चुपचाप बसू नका दगडावानी ज्यांच्या कपाडावर लाल टिडा आहे त्यांच्या कपाडावर निळा टिडा लावू नका आणि फक्त स्वार्थासाठी शुभाला आणि बिंबाला एकत्र आणू नका अरे आणायचेच असेल तर असं करा शिव जयंती आम्ही साजरी करतो फक्त भीम जयंती तुम्ही साजरी करा Hey, Jay.
भीम आमचा प्राण आहे की नाही आहे ना आहे जय भीम आमचा प्राण आहे जय भीम आमची शान तर्जवरून एक जयंती गीत सुद्धा बनवला गेला आहे. एक बाबासाहेबाची अनुयायी बुद्ध धम्माची पायी. आता बघा कसं असते माझ्या मायमावल्यांनो, तुम्ही या गोष्टी समजू शकता. कारण पोरगी जर नवऱ्याची इथं गेली तर असे प्रत्येक पोरीला सुख मिळत नाही हो. कुणी कुणी मुली आपल्या घरी एवढ्या दुःखी असतात, कामानं धंद्यानं एवढ्या तजून जातात की त्यांना माहेरची एवढी आठवण येते. आणि म्हणून माझा भाऊ प्रणय कीर्ती लिहितो काय कामान तजली मी आई ग कामान तजली ग कामान तजली ग येईल ग मनाच्या शांतीला शांतीला कामान तजली ग येईल ग मनाच्या शांतीला. अग आई आई माहेर येईल ग आई आई माहेर येईल ग आई माहेर येईल ग मी भीम ज